थँक्यू न्यू रूट्स. नमस्कार, मी राहुल रामचंद्र पिदुरकर. मी भद्रावतीचा रहिवासी आहे. मी 14 फरवरी माझा हेअर ट्रान्सप्लांट झालेला आहे. या हेअर ट्रान्सप्लांट मी आज 6 महिन्यानंतर इथं क्लिनिकमध्ये उभा. पहिला स्टार्टिंगमध्ये थोडंफार वाटत आपल्याला काही नाही काहीतरी थोडंसं डिफरन्स होईल बघून, पण आज माझ्या हेअर लुक्स पाहून मला असं म्हणजे सॅटिस्फाईड हो की मी हेअर ट्रान्सप्लांट करून मी लोकांमध्ये फिरण्याचा अनुभव, बाकी ठिकाणी बसण्याचा अनुभव खूप चेंज झाला आहे माझ्यामध्ये. आणि आज मी 6 महिन्यानंतर इथं उपस्थित आहो आणि मी खूप खुश आहो की न्यू रूट्समध्ये येऊन मी आपलं हेअर ट्रान्सप्लांट केलं. आणि माझं प्रत्येक जणांना माझं म्हणणं आहे की प्रत्येक जणांनी न्यू रूट्समध्येच आपलं येऊन हेअर ट्रान्सप्लांट करावं, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.